नमस्कार. हा आहे चरोली फाटा आणि याच ठिकाणी असणार आहे 2 आणि 3 BHK असलेला एक लाविश प्रोजेक्ट. तेही 50 लाखाच्या आतमध्ये. 2.5 एकरच्या लँड पार्सल मध्ये असणार आहेत 2 टॉलेस्ट टॉवर्स सोबतच 50+ लाईफस्टाईल अमेनिटीज. या प्रोजेक्ट मध्ये असणार आहे 2 BHK 706 स्क्वेअर फीट आणि 3 BHK 911 स्क्वेअर फीट. जर तुम्ही या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करा किंवा कमेंटमध्ये डिटेल असे मेन्शन करा. थँक्यू.